जळगाव जामोद तालुक्यात 5 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी आज पार पडली। या निवडणुकीमध्ये जामोद, कुवरदेव आणि तिवडी या तिन्ही ग्रामपंचायतींचा समावेश होता। या सर्वच ठिकाणी शांततेने निवडणूक पार पडली। विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये सरपंचपदी भाजपचा एक तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून आल्याने माजी मंत्री तथा आमदार संजय कुटे यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का मानला जात आहे। आमदार संजय कुटे यांची विधानसभा मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात पकड असून भाजपचा मोठा गड मानला जाणाऱ्या जामोद ग्रामपंचायत भाजपच्या हातातून गेल्याने हा भाजपसाठी मोठा पराभव समजला जात आहे। तर संजय कुटे यांच्या चाणक्य नीतीला कोणी मात देऊ शकत नाही, त्यामुळे गाव पातळीवर झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव झाला असला तरी संजय कुटे यांची पूर्ण मतदारसंघामध्ये खूप मोठी पकड आहे। ग्रामपंचायतमध्ये महाविकास आघाडीला मोठे यश आले असले तरी विधानसभा जिंकणे आज रोजी महाविकास आघाडीला कठीण आहे असे राजकीय जाणकारांचे मत आहे। गाव पातळीवर होणाऱ्या निवडणुका हे गावापुरत्या मर्यादित असतात। स्थानिक राजकारण, स्थानिक समस्यांवर ह्या निवडणूक होत असतात। जळगाव तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत जामोद येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दणदणीत विजय मिळवलेला असून सरपंच गंगूबाई दामधर यांनी मागील 5 वर्षात केलेल्या कामावर जनता समाधानी होती म्हणून त्यांनी गंगूबाई दामधर यांना पुन्हा संधी दिली। यामध्ये दुसऱ्या बाहेरच्या नेत्यांनी उड्या मारायचा काहीच कारण नाही। ग्रामपंचायत निवडणूक हे गावाच्या विकासावर अवलंबून असते। येथे राजकीय पक्ष किंवा जातीपातीचा प्रश्न निर्माण होत नाही, त्यामुळे जळगाव जामोद तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकांचे निकाल विद्यमान आमदारांच्या विरोधात लागला असला तरीही आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार कुटे यांच्याच नेतृत्वात भाजपला दणदणीत विजय मिळणार असल्याचे राजकीय जाणकार सांगतात। MCN न्यूज मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव।